मित्रांनो, आपण सुरू करूयात अनबॉक्सिंगला. हे आहे टिश्यू पेपर बॉक्स. नॅचरल ग्रीन लक्झरी कार टिश्यू असलेलं. कारसाठी पण आहे, आपल्या घरगुती यूजसाठी पण आहे. नॅचरल ग्रीन लक्झरी कार टिश्यू, बेस्ट क्वालिटी. साइज आहे 20 सेंटीमीटर, विड्थ 9 सेंटीमीटर, क्वांटिटी 200 sheets, 100 pulls, usable sheet content tissue paper. Maximum retail price 70 rupees, inclusive of all taxes. Packaging date October 2020. Natural green luxury car tissue. MFG by Prince Hygiene Tissue Product. Godown number B10, Gala number 3, Grand Floor, प्रशांत कॉम्प्लेक्स, मनकोली, अंजूर फाटा रोड, भिवंडी 421302, डिस्ट्रिक्ट ठाणे, महा. ईमेल princehygiene2020@gmail.com. वेबसाइट www.naturalgreentissue.com. कस्टमर केयर नंबर 9867537013, 9619993942. तर आता आपण जे अनबॉक्सिंग करूया. अनबॉक्सिंग करायच्या वेळेला असं पण तुम्ही हे इथं दिलं आहे बघा, इथं लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, जे दिले आहे नॅचरल ग्रीन लक्झरी कार टिश्यू, तर टेअर ऑफ दिले इथं. पुल ऑन द ॲट अ टाईम. त्यांचे दिलेले सॉफ्ट अँड हायजीन मल्टीप्लेक्झर टिश्यू 20 sheet, मल्टिप्लाय 100 pulls. तर मित्रांनो, हे जे आहे ना, हे 70 रुपयाला आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतात, 200 आहेत टिश्यू पेपर. आणि अजून एक गोष्ट ती म्हणजे, मी ज्या वेळेला 2-3 दुकानात गेलो होतो तर मला कुठं मिळालं नाही. तिसऱ्या दुकानात मला मिळालं. हे जेव्हा मी घेतलं, फर्स्टच टाईम मी घेतो. आहे मेड इन इंडिया आहे, तुम्हाला सांगतो, तुम्ही बघू शकता. मेड इन इंडिया लिहिलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की मला हे माहीत नव्हतं, मी बघितलं होतं कुठेतरी, पण हे मला माहीत नव्हतं की हे त्यात हे ओपन कसं करायचं. ते आपल्याला विचारलं ते ओपनवाला बॉक्स, ते कारण मला बॉक्स हवा होती. अशा प्रकारे हे निघते. टिश्यूचे पेपर आहेत, सॉफ्ट एकदम आहे, भारी. आणि वास पण येतो त्याला जरा. चांगलं आहे, एक नंबर आहे, मस्त एकदम. याची क्वालिटी मित्रांनो चांगली एकदम. असं फाटत पण येतो, म्हणजे फाटतो आहे जरा, पण जरा चांगली क्वालिटी.